हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. आज आपण आलो राईड अँड रायडर्समध्ये. आपल्या गाडीला जरा सजवायची आहे. गाडीची पहिली सेफ्टी आपल्याला पाहायची आहे, नंतर आपण फॉग लाईट. तर हा शॉप आमच्याच गावालाच आहे, देसाईगावचे दादा आहेत. तर तुम्हाला एक आपल्या शॉपची हे पाठवतो, लिंक पाठवतो. तिथे येऊन जरा व्हिजिट करा तुम्ही. भरपूर छान म्हणजे एवढ्या प्रमाणात इथे ॲक्सेसरीज आहेत. तुम्हाला सगळे रायडिंगसाठी जेवढे ॲक्सेसरीज लागतात तेवढे सगळे इथे मिळतील. तसेच स्वस्त म्हणजे एक डिस्काउंट तुम्हाला भेटेल याच्यामध्ये. तर तुम्ही इथे एक वेळ व्हिजिट करा. तुम्हाला मी आपल्या व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर देतो, तसेच त्यांचा ॲड्रेस पण देतो तुम्हाला. तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. दुसरं प्राईस विचारू, आता आपल्याला एक डिस्काउंट देणार आहेत त्या प्राईजमध्ये, गार्डमध्ये. आणि आपण गार्ड बसतो मॅडोवरचा. मित्रांनो, आता आपण गाडीला ॲक्सेसरीज भरपूर जोडली आहे. मॅडोवरचे क्रॅश गार्ड आहेत, HGचे फॉगलाईट आहेत, आणि हे फॉक्सिल. हे 3 महत्त्वाचे होते, ते आता आपण लावले आहेत. आता आपण आपल्या दादाला विचारू बिल किती झालं आहे आणि डिस्काउंट किती भेटतं ते आपल्याला. तुमचं टोटल झालं आहे क्रॅश गार्डचे 5,000, फॉगलाईटचे 5,800, फॉक्सिलचे 800, असे टोटल झाले 11,600. आणि आमच्याकडे काय डिस्काउंट? तुमच्यासाठी डिस्काउंट करून आपण 600 रुपये कमी करू, 11,000 टोटल करून. ठीक आहे, धन्यवाद दादा. आणि तुम्हाला कोणाला इथे यायचं असेल तर मी तुम्हाला ॲड्रेस आणि त्यांचा मोबाईल नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही आणि इथे या. तर मित्रांनो, ही बघा आपली बाईक खूप छान दिसते, आता मस्त बल्की दिसते. तर मी आता घरी जातो आहे. माझ्याकडे काय आपला कॅमेरा नाही आहे, मी मोबाईलमध्ये शूट करतो आहे. तर मी आता काय तुम्हाला रूट काय दाखवू शकत नाही. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय बाय.